नमस्कार रसिक श्रोते हो, मी शब्द सखी सौ गीतांजली संदीप शिंपी पुन्हा एकदा आपणा सर्व रसिक श्रोत्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते। आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गदी माडगुळकर यांची अतिशय सुंदर अशी कविता की ज्यामध्ये वेगवेगळ्या अन्नपदार्थांचं वर्णन त्यांनी केलेलं आहे। आणि पंक्तीला गेल्यावर जेवायला गेल्यावर त्यांच्या पानावर काय काय पदार्थ वाढले, कोणकोणते पदार्थ वाढले याचं अतिशय चविष्ट, खुमासदार, रसरशीत अशा सगळ्या पद्धतीचं वर्णन त्यांनी या कवितेत केले आणि ऐकून नक्कीच तुमच्या तोंडालाही पाणी सुटणार। तर सादर करत आहे कविता काय वाढले पानावरती। काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती। काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती। धवल लवण हे पुढे वाढले, धवल लवण हे पुढे वाढले। लवण म्हणजे मीठ, पांढरशुभ्र असं मीठ। धवल लवण हे पुढे वाढले, मेत कूट मग पिवळे सजले। आले लोणचे बहुमुरलेले, आले लोणचे बहुमुरलेले आणि लिंबू रसरसलेले। किसून आवळे मधुर केले, किसून आवळे मधुर केले। कृष्णा काठचे वांगे आणले, खमंग त्याचे भरीत केले। निरनिराळे चटके नटले, चटण्यांचे बहु नवे मासले, चटण्यांचे बहु नवे मासले। संमेलनची त्यांचे भरले, पानावर वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या त्यांनी वाढल्या। मिरची खोबरे 30 ओले, मिरची खोबरे 30 ओले। तीळ भाजूनी त्यात वाटले, कवठ गुळाचे मिलन झाले। पंचामृत त्या जवळी आले, कवठ गुळाचे मिलन झाले। पंचामृत त्या जवळी आले। वासतयांचे हवेत भरले, अंतर्यांना अधीर झाले। वासतयांचे हवेत भरले, अंतर्यांना अधीर झाले। भिजल्या डाळी नंतर आल्या, भिजल्या डाळी नंतर आल्या। काही वाटल्या काही मोकळ्या, काही वाटून सुरेख तळल्या, काही वाटूनी सुरेख तळल्या। कोशिंबरीच्या ओळी जमल्या, काही वाटुनी सुरेख तळल्या। कोशिंबरीच्या ओळी जमल्या। शुभ्र काकड्या होत्या किसल्या, शुभ्र काकड्या होत्या किसल्या। मुळा कोवळा मिरच्या ओल्या, केळी कापून चकत्या केल्या, केळी कापून चकत्या केल्या। चिरून पेरूच्या फोडी सजल्या, एकरूप त्या दह्यात झाल्या। भाज्या आल्या अळू घोसाळी, भाज्या आल्या अळू घोसाळी। रान कारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी। चुकात चाकवत मेथी कवळी, चुकात चाकवत मेथी कवळी। चंदन बटवा भेंडी कवळी, फणस कोवळा हिरवी केळी। काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळी। किती प्रकारे वेगवेगळी, फेण्या पापड्या आणि सांडगे, फेण्या पापड्या आणि सांडगे। कुणी आणुनी वाढी वेगे, गव्हल्या नकुल्या धवल मालत्या। खिरी तयांच्या शोभत होत्या, गव्हल्या नकुल्या धवल मालत्या। खिरी तयांच्या शोभत होत्या। शेवयांच्या खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या। शेवयांच्या खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या। सार गोडसे रातंब्याचे, सार गोडसे रातंब्याचे। भरले प्याले मधुर कढीचे, सार गोडसे रातंब्याचे। भरले प्यारले मधुर कढीचे। कणीदार बहु तूप सुगंधी, कणीदार बहु तूप सुगंधी। भात वाढण्या थोडा अवधी, भात वाढण्या थोडा अवधी। अतिशय सुंदर अशी ही कविता। खूप खूप धन्यवाद रसिक श्रोते हो, मनपूर्वक धन्यवाद।